अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली असून यावेळी सर्व मराठा आमदार एकजूट दाखवणार असल्याचं वैभव नाईक यांनी सांगितलंय. पाहूयात. निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उग्र आंदोलन होत आहे आणि तिथल्या अनेक आमदारांनी सुद्धा विधानसभेचं विशेष अधिवेशन व्हावं म्हणून या ठिकाणी मागणी केलेली आहे. आम्ही पण विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली विधानसभेचं विशेष अधिवेशन या ठिकाणी व्हावं म्हणून मागणी केलेली आहे आणि त्या मागणीच्या आधारे विशेष अधिवेशन जर बोलावं लागलं तर आम्ही निश्चितपणे या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आम्ही हा विषय मांडूच आणि त्याचमुळे जर हा विषय सुटला तर त्यावेळी विधानसभेमध्ये आमची जी काही ताकद सगळ्या मराठा समाजाच्या आमदारांची असेल ती आम्ही आमदारांची ताकद त्या विशेष अधिवेशनामध्ये दाखवू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.